सनसने तंदुरी खेकडो, केळीच्या पानात भाजलेला पापलेट, प्रॉन्स घी रोस्ट, सुरमई तिकला, भेजा मसाला, स्क्विड भुजने, तिसरे मसाला या सर्व रेमटावसाठी आम्ही गेलो दादरच्या मासोळी. ऑर्डर देताच बाबल्यान टेबलावर सर्व स्टार्टर डाळून ठेवले. बारक्याक पुस्तकाची पानं चालूची सवय असल्यामुळे केळीचं पान उघडून मोकळ झाला आणि थोरल्याक पेनाची टोपणा उघडूची सवय असल्यामुळे डेंगू अलगत उघडल्या. तर हे माझ्या बायलेन प्रॉन्स गार्लिक का अलगत गार केल्या. मगे मी बोंबील आणि चणक ठेचा फ्राय का धरून ठेचलं. पिंक्या भांडूपसून आवशीशी भांडण करून मैत्रिणी वांगडा बांगडा खाऊ गेला होता. आमचो मेन कोर्स येता बारक्यान तिसरे सुक्का तर थोरल्यान प्रॉन्स घी रोस्ट का पोटाचो रस्तो दाखवल्या. मगे माझ्या बायल्यान तांदळाची भाकरी आणि स्क्विड भुजने घेतले. तावसन मी भेजा मसाला आणि वडे चांगले धरून वडूक घेणार तेवढ्यात आईचो फोन इलो. आयक चांगले भेजा मसालो खात. तावसर आय म्हणता अरे बकासुरा कोणाकोणाचो भेजा खाणारस. माझो भेजा खातस तू बस नाही झालो काय. आयन माझा भेजा खाऊ घेताच मी भेजा मसाला आणि सुरमईच्या तिकल्या वांगडा तांदळाची भाकरी रेमटाव घेतलंय. शेवटी सुरमईचा भला मोठा कूट आणि प्रॉन्स बिर्याणी खाऊन जीव थंड केलं. तर माझ्या टाळ चिपळ्याने खरवस खाऊन जीव थंड केल्याने बाबल्यान माका थंड करूसाठी कोकम सरबत सांगून वडका दिल्या. बाबल्याक सांगले आऊस माझी तुका वडून वडून मारी. पावसाळ्यात गरमागरम ताज्या माशांबरोबर थंडी पळवचा औषध सुद्धा असा. वर ऍड्रेस देते नक्की यावा.